अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। आमचे रवी चव्हाण साहेब असतील किंवा आमचे प्रमोद चव्हाण साहेब असतील, गोव्याचे मुख्यमंत्री, आता सगळीच घटना सांगणार नाही, साहेबांना आवडणार नाही, पण या जिल्हा बँकच्या कार्यक्रमामध्ये काळजेकर साहेब आपण प्रमोद सावंत साहेबांना बोलून अतिशय योग्य पद्धतीने काम केलं, कारण का जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये यांचा फार मोठा वाटा आहे। कसा आहे ते सांगणार नाही, म्हणून साहेबांनाही सांगेन तुमचं मनापासून मी आभार देतो। एवढा मोठा माणूस, तेव्हा एवढे सगळे त्यांच्या डोक्यावर व्याप, पण आपला सहकारी काय करतोय, कसा आहे, सुरक्षित आहे का, ह्यासाठी 3-3दा फोन करायचे। ह्यात एवढा मोठा माणूस हे प्रमोद सावंत साहेब, खरंच मला मनापासून। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।